संदर्भात अधिक बोलण्यासाठी धाराशिवचे ठाकरे गटाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर हे स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओमराजे, आपलं टीव्ही 9 मराठीमध्ये खूप खूप स्वागत. आपली उमेदवारी पुन्हा एकदा घोषित झालेली आहे, धाराशिवच्या लोकसभेच्या मैदानात पुन्हा एकदा ओमराजेचं वादळ पाहायला मिळणार का? सगळ्यात पहिल्यांदा हिंदुराय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि आदित्य ठाकरे साहेब, मला वाटतं यांनी साधारणतः 2009 ला मला पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेत उमेदवारी दिली आणि मला विधानसभेत जाण्याची संधी दिली. त्यानंतर 2019 ला लोकसभेत मला ह्या सर्व नेते मंडळीच्या आशीर्वाद आणि माझ्या भागातल्या जनतेच्या आशीर्वादामुळे जाता आलं. निश्चितपणे 5 वर्ष मी अखंडपणे प्रत्येकाच्या घरातला सदस्य या पद्धतीनं सगळ्यांच्या संपर्कात आहे, त्यांच्या सुखदुःखात, त्यांच्या अडीअडचणीत आणि राज्याकडनं केंद्राकडनं ज्या योजना त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघात राबवणं गरजेचं आहे त्या सगळ्या बाबतीत मी अतिशय प्रामाणिकपणे संसदेत सुद्धा तितक्याच ताकदीनं जिथं माझ्या शेतकऱ्यावर अन्याय होताना दिसतोय किंवा सरकारची धोरणं चुकीचे आहेत त्या बाबी मी मांडलेल्या आहेत. मला वाटतं निश्चित मायबाप जनता आदरणीय पक्षप्रमुखांनी जो विश्वास त्या ठिकाणी माझ्यावर दाखवला आहे त्याला निश्चित माझी धाराशिव मतदारसंघातील मायबाप जनता आशीर्वाद देईल. मी त्यांचा आभारी मानतो सर्वांनी. नक्कीच ओमराजे, खूप खूप धन्यवाद, तुम्ही टीव्ही 9 मराठीशी संवाद साधलात आणि तुम्हाला आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शुभेच्छा. तर रत्नागिरी सिंधुदुर्गातील